तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या भागात मी विनय घाडिगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता दुपारचे 4 वाजतात आणि त्या काय झाला हे आता खै चाललो काय कुठेतरी बाहेर फेरफटका मारून येऊया म्हणून पूनमला कॉल केला। तर पुणग्याईला रतांबे काढू, मग म्हटलं जरा रतांबे काढूत कसे ते बघून येऊया, कारण की ह्या पूर्ण सीझनमध्ये मी रतांबे काढूक नव्हतं म्हणून आता चालले पुणग्या अकडेच काहीतरी खाली रतांबे काढता। रतांबे पाडून झालेशे वाटतात भाऊजी आता झाडावरनं उतरतात। हो झाले, अरे झाले पण पाडून लेट इलंय की काय होत अजून ना पाडूचे। पुणग्याक काय कळूची खबर ह्या नाही, शिस्त नाही ते का फोन केल्यावर तर सांगणार। तू काय बोललेलं? हां तू कैसून बघितलं? काय सांगतो 1 वाजता गेलं मी खाली। ढापणा लावून करतं काय हो दिसत नाही तर तांबे खांदीच्या खांदी मोडून काढलास। मोडली नाही काढताना ती झाली। धंदो जोरात म्हणजे तुमचं कोकमांचं यंदा। अरे यंदा नाही ह्याच्यापेक्षा असं यंदा पातळच मी सगळ्या फोडूसाठी माणसं केली नाही तर दरवर्षी माणसा मग ही सगळे फोडणार कोण? आम्ही। तुम्हीच? हां घरातली सगळी जण। तुडा पकड असं कर रे, चांगल्या जाग्यावरचे निवड काय सांगणार। अरे नंदन पत्त्याला खागल उठाड दाखल। मग कोकमांचा दर तुझ्याकडे कसा? 400 तेवढं जा। 400 हे माझं दरवर्षीच होतं। ते दोन होत त्याच्यासाठी ते खसा देत दोन रक्तांपेक्षा जीव कंजूस आणि बापूच्या पेक्षा कंजूस। आणि तू? मी नाही कंजूस। झाले काढून झाले चला पुढे। आता पुढे काय कोणाकोणाचे ढापतास? कोणाच्या डापीत नाही स्वतः मालक। कोणाच्या डापीत नाही स्वतः मालक। मालक कोणा? सुनील बापट। असावर ए पाण्याची बॉटल धर। रतांबे धरती त्याचे रेंदा इतके नाही धरले आहे, ही आजच पहिल्यांदा याचे पाड। एका झाडाचे एवढेच म्हणजे किती कष्ट असते बघ तेवढ्या चढा। पहिले किती रतांबे असायचे रे? मग पहिले भरपूर असायचे। आता ज्यांची रतांब्याची झाडा नाही ती पण कोकमा करायचे पडलेल्या रतांब्याचे। एवढी जो कोकमा असाय एवढी झाडा होती धरत होती। पुष्पा काय तर ते का आणायचं ना यंदा कोणाकच नाही, आम्ही दोघच जण जास्त नसतात नाही त्यामुळे आपण ही बाग कोणाची? पूर्ण आगार त्यांचा। बरी या तो अभ्यास करता बघ चैतन्य घराकडे। अभ्यासाक लावलंय म्हणजे ताप त्याचं उतरलंय सगळं। कलपासून ताप इलो चालू हा। चल म्हटलं चल आज अभ्यास रडाक गेलो फुल। या झाडावर हत बघ एवढे सगळे हिरवेच मरणाची हिरवी आहेत ते वर बघ या साईडीन बघ लाल दिसतच नाहीत। आता पाऊस येऊची पाळी झाली, पाऊस इलो तर मग पिकणार नाही ते। पाऊस इल्यावर ते सगळे पिकांना सगळे सगळे पडाय भात सापो नाही होतो लो पाणी बरोबर जातले दीड ते हळू चढा तुम्ही। हळू हळू अजून पडतात काय बघा। शाबास ओके। वर बघ काय गाडवतात ते वर बघ।
पार रस्ते टप दिले बाबा. हे बघ रेकॉर्डचं बटनच नव्हतं चालू. काय म्हणजे एवढं वेळ मी काय केलं कपाळ माझा शे ते घालवलंस. तुझ्या नादाक लागलं की असा होता. भाऊजी किती वर गेलेत ते बघा. आता वरना रतांबे पाडवतात एवढ्यावर. अजून वर जाणार. हां अरे पाय दिला तुका काय झालं रे. आता या रतांबेनीचे मग झाले की अजूनच नाही झालं. सकाळी तिकडे झाड्यावर गेलो. चला हो तुम्ही चढा. वाढवू लागते ते दिवशी ते एकदम वरच्या टोकावरच ते बघा. हां सगळे वरच आहेत, खाली काय नाही. तेवढ्या वर जाणार कसे पण. ही दोघा जण बघा वर आ करून बघतात फक्त. नाही तर का खाली पडल्यावर तरच निवडणार. आणि भाऊजी ते वर रतांबे पाडवतात. होय पोचलेत बघा. मातलेली मगाशी मी वर चढते आणि तुम्ही आ करून बघा म्हणून मग आम्ही ताच करतास तुम्ही. हा मग आमका वर चढाक मग आम्ही अर्ध्या तास चढू शकतो. हां नंदन नंदन एकदम टोकाक चढात. आता तर एकदम शेवटच्या वरच्या टोकाला आहेत, वरच्या फांदीला. झाड हलवा वरसून पूर्ण सगळे गदा गदा पडाक होय. झाला गो. चला मग 6 वाजले 6. आमच्याकडे येत आहेत ना. नाही आधी जरा खाली जाऊन फ्रेश होतोय. घालायचे होते काय बता सर काय अगदी कैसून चाललं आता. मी असा हेरीच जाते रस्त्याने येत थैसून वर चढते. चल मग. अरे तुझ्याकडे मोठा सामान दिलेला. चल. तर मित्रांनो अशा प्रकारे आता रतांबे वगैरे काढून झाले आहेत. 6 वाजून गेले, बराच वेळ गेला. आणि आता चाललो आहे घरी. भूक लागली आहे, चहा वगैरे करायची बाकी आहे. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.